नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत टोमॅटोचा सार कसा बनवायचा। तर चला तर बघूया आता टोमॅटोचा सार कसा बनवायचा। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तांबवड्याचं सार। तर टोमॅटोचं सार बनवण्यासाठी हे बघा, मी या मिरच्या घेतल्या आहेत साराच्या। ह्या 8-9-10 मिरच्या आहेत आणि 1 चमचा धने भिजत घातले होते। हे अर्धा तास मी भिजून घेतलं आहे। भिजवल्यामुळे मिक्सरला पटकन मिरची बारीक होते। तर आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया। हे मिरची मिक्सरमध्ये घालून घेतली आहे। त्यामध्ये आता आपण अर्धा कप पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला बारीक लावून घेऊया। भारी पडलं। आता हे बघा, धने आणि मिरची मी एकदम बारीक वाटून घेतली आहे बघा एकदम। तर अशाच पद्धतीने तुम्ही पण धने आणि मिरची बारीक लावून घ्या मिक्सरला। आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी इथे लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 4-5। हे कापून घेतल्या आहेत म्हणून तुम्हाला जास्त दिसत आहेत। ही लसूण पाकळी अशी असते, ती मी चिरून वेळेवर कापते, त्यामुळे हे असं दिसतंय। तर या 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत। 3 मोठे टोमॅटो घेतले आहेत, छोटे असेल तर 4 घेऊ शकता। कांदे 2 घेतले आहेत मोठे। हे बघा, इथे थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे आणि 1 वाटी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे। ओलं खोबरं मी थोडं कमी वापरते, कारण ॲसिडिटी वगैरे पकडते, गॅस पकडू नये म्हणून कांद्याचा वापर जास्त करायचा, खोबरं कमी घालायचं, त्यामुळे काय होतं आपल्याला गॅस पकडत नाही। आता हे बघा, सुकं खोबरं घालून घेऊया। आता ओलं खोबरं घालून घेऊया। कांदा पण घालून घेऊया। कांदा लसूण एकदम घालून घेतली आहे बघा। टोमॅटो पण घालून घेते। झाकण लावून मिक्सरला लावून घेऊया बारीक। आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी वाटण लावून घेतलं आहे हे टोमॅटोच्या साराचा। हे एकदम मस्तपैकी असं बारीक वाटला, तर या पद्धतीनेच तुम्ही वाटा एकदम बारीक असा। आता इथे हे बघा, 1 चमचा भरून तेल घालून घेते टोपामध्ये। अर्धा चमचा राई घालून घेऊया। तडतडली की त्याच्यामध्ये लसूण घालून घेऊया। कढीपत्त्याची पानं, सार बनवते वेळी लसूण आहे ना थोडी करपली पाहिजे ती बघा। करपल्यानंतर आपल्याला सार आहे ना चांगलं लागतं टोमॅटोचं। हे बघा, लसूण करपते आहे। आता हे बघा, हे वाटण घालून घेऊया आपण। हे बघा, पुरा सगळा वाटण घालून घेतलंय आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया। आता आपल्याला पाहिजे असेल ना तेवढं पाणी घालून घ्यायचंय, त्यामध्ये पाणी घालून घेते। आता जेवढं तुम्हाला सार पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता। 4 ग्लास, 3 ग्लास, 2 ग्लास, जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही हे करू शकता। सार जेवढं पातळ असेल तेवढं चांगलं लागतं। आता चांगली उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला, कोकम पण घालायचं आहे, पण मी नंतर घालून घेणार आहे। अर्धा चमचा हळद घालून घेऊया। मस्तपैकी एकदा परत ढवळून घेऊया। आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं सार चांगलं उकळत आलं आहे। तर आता आपण त्यामध्ये 4 ते 5 कोकम टाकून घेऊया, हे बघा, आणि चांगलं उकळून घेऊया। कोकम टाकल्यामुळे आंबट तिखट सार चांगलं लागतं। आता मी 20 मिनिटं उकळून घेणार आहे। आता त्यामध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार। तर इथे मी 2 चमचे मिठाचा वापर केला आहे। तुम्ही जेवढं सार बनवाल तेवढं तुम्ही मिठाचा वापर करू शकता। आता याला परत मी 5 ते 7 मिनिटं उकळून घेणार आहे। आता हे बघा, आपलं सार तयार झालं आहे। याला मी पूर्ण फोडणीला दिल्यापासून अर्धा तास उकळून घेतलं आहे। मी जास्त उकळते, जास्त उकळल्यामुळे त्याला चव खूप छान येते आणि चांगलं लागतं। तर आता त्यावर मी कोथिंबीर घालून घेते आहे, हे बघा।
मालवणी पद्धती टोमॅटोचा सार बनवून तयार झाला. बोलत्या वेळी काही चुकलं असेल तर सॉरी, सांभाळून घ्या मला. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. एक मिनिट.